ऑफर्सचा धमाका। कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट। शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स। सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ऍक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्र मंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस। प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे। पाण्यातील मोटारी चोरणारा चोरटा पोलिसांच्या ताब्यात, 13 मोटारी हस्तगत, स्थानिक गुन्हे अन्वेषणची कारवाई। पाण्यातील मोटर चोरी करणाऱ्या संशयित आरोपी सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने जेरबंद केला असून योगेश ईश्वर पाटील असं संशयित आरोपीचं नाव आहे। सदर संशयित आरोपीकडून 14 पाण्यातील मोटारींसह 1,88,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून 13 गुन्हे उघडकीस आले आहेत। स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून मिळालेली माहिती अशी की योगेश ईश्वर पाटील वय वर्ष 40 सध्या राहणार अनंतपूर तालुका अतनी जिल्हा बेळगाव या संशयिताने चोरी केलेल्या पाण्यातील मोटरी मिरज तालुक्यातील भोसे येथील सामाजिक वनीकरण जागेतील पाण्याच्या टाकीसमोर असलेल्या झाडीमध्ये लपवून ठेवले असून त्या विक्री करण्याकरिता तो घेऊन जाणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली। त्यानुसार त्या ठिकाणी सापळा रचून निगराणी केली असता त्या ठिकाणी एक पांढऱ्या रंगाच्या मेस्ट्रो मोपेड गाडी व झाडीमध्ये कोणीतरी हालचाल करीत असल्याचे दिसून आले। त्या ठिकाणी जाऊन सदर व्यक्तीस ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता सुरुवातीला त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली। त्यानंतर त्यास विश्वासात घेऊन विचारले असता त्याने त्याचे नाव योगेश ईश्वर पाटील वय वर्ष 40 सध्या राहणार अनंतपूर तालुका अतनी जिल्हा बेळगाव राज्य कर्नाटक असल्याचे सांगितले। तसेच सदरच्या मोटारी जप्त तासगाव मिरज कवटेमंकाळ कुपवाड या परिसरातून चोरून आणल्याचेही सांगितले। सदर संशयित आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्याजवळील 91,500 रुपये किमतीच्या 1.5 HP 9 पाण्याच्या मोटरी, 32,000 रुपये किमतीची 1.3 HP 3 पाण्याच्या मोटरी, 20,000 रुपये किमतीच्या 1.10 HP 2 पाण्याच्या मोटरी, मोटर विक्रीतून मिळालेली रोख रक्कम 5,000 रुपये, तसेच 40,000 रुपये किमतीची हिरो होंडा कंपनीची पांढऱ्या रंगाची मेस्ट्रो मोपेड गाडी असा एकूण 1,88,500 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला। सदरची कारवाई सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, पोलीस हेड कॉन्स्टेबल दर्याप्पा बणकर, सतीश माने, अरुण पाटील, अमोल येदाळे, पोलीस नाईक अनंत कुडाळकर, पोलीस शिपाई सुरज थोरात, विनायक सुतार, सायबर पोलीस ठाण्याकडील पोलीस शिपाई कॅप्टन गुंडवाडे, विजय पाठणकर यांच्या पथकाने केली। सदर संशयित आरोपीकडे कसून चौकशी केली असता 13 गुन्हे उघडकीस आले असून सदर संशयित आरोपी व जप्त मुद्देमाल जत पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून अधिक तपास जत पोलीस करीत आहेत।